हॅलो दादा, किंग मेकर ग्रुप अध्यक्ष बिल्ला शॉर्ट सिम कार्ड बोलतो डोंबिवली. नाही ते ऍक्च्युली सारखं थुकून थुकून पाणी साठलंय. अहो मस्करी केली. अहो ते पावसाच्या पाण्याने आमच्या डोंबिवलीत ना जाम पाणी साठलंय. अहो ते तेवढं बघा की. बघतो पाठवले पोरं बघतो. नाही तेवढं बघा ते ऍक्च्युली आधीचा खड्डे होते, आता खड्ड्यांमध्ये पाणी पण साठायला लागले. एक काम करा ना, ते जरा थोड्याशा बोटी बिटी पाठवा ना. गाड्या काय चालना झाल्यात पाण्यात, बोटी पाठवा, बोटीने चालवायला लागल्या आता. बोटी पाठव. तेवढं बघा नाही तर मग मला तिकडे यायला लागेल. नाही तुम्ही नका पाठवतो तेवढं करा नाही तर मग मी आलो मग कसं पर्सनल होईल. नाही तुम्ही नका पाठवतो चालेल, चला ठेवू का. हा.